महायुतीत नाशिकच्या जागा वाटपाचा तिढा कायम आहे. नागपुरात छगन भुजबळ पत्रकारांशी बोलताना म्हणाले की तिकीट देणं की न देणं हे त्यांनी ठरवावे. मला त्यांनी सांगितलं की युतीतर्फे तुम्ही उभे राहा, त्यामुळे मी तयार झालो. वातावरण हे चांगलं आहे, जागा कुणालाही द्या, पण 20 तारखेआधी जाहीर करा, असंही भुजबळ म्हणाले. आता त्यांना काय वाटतं कोणाला हे काय मला काही कल्पना नाही, पण त्यांनी लक्षात ठेवायला पाहिजे म्हणजे तिकीट देणं न देणं हा युतीने जे आहे ते त्यांनी ठरवावं. मला त्यांनी सांगितलं तुम्ही उभे राहा युतीतर्फे, त्यामुळे मी तयार झालो. वातावरणही चांगलं आहे, परंतु एक लक्षात घेतलं पाहिजे की 19.5 लाख जे वोटर्स आहेत त्यामध्ये मराठा समाजाचे जे आहे 5.5-6 लाख वोटर्स आहेत. बाकी मग OBC आहेत, आदिवासी आहेत, दलित आहेत वगैरे वगैरे सगळे इतर उपांचे लोक आहेत. आणि त्यातही जे आहे मराठा समाजाचे सुद्धा मतं जे आहेत निश्चितपणे मला मोठ्या प्रमाणावर मिळणार. याचं कारण विकास, नाशिकचा नाशिकचा विकास, नाशिकच्या लोकांना माहीत असलेला मनुष्य अनेक वर्ष ते काम करत असल्यामुळे त्यामुळे ती काही अडचण अजिबात नाही. आणि मराठा समाज म्हणजे हे काही लोक मराठा मराठा माझ्याविरुद्ध बोलतात, म्हणजे सगळे मराठा माझ्याविरुद्ध नाही, कारण मराठ्यांना वेगळं आरक्षण द्या आणि आपण दिलं, पण हा मुद्दा येत नाही. आता मुद्दा त्यांचा आहे की आमचा तिथे खासदार आहे पहिल्यापासून शिंदेचा, हा त्यांचा महत्त्वाचा मुद्दा आहे. आता तो मुद्दा कसा सोडवायचा काय सोडवायचा महायुतीने ठरवावं. त्यासाठी म्हणून हा विषय समोर हवेचे मला काही कल्पना नाही का. म्हणजे सुरुवाती म्हणजे आता 24 तारखेला मला सांगण्यात आलं मागचं 24 तारखेला मला तर आता असं सांगायचं काय करायचं तो निर्णय घ्या, पण निदान मतदानाच्या अगोदर निर्णय घ्या.